कोण आहे? हॅलो. 24 तास तर झाले आणि आपल्याला अजून काहीही कळलेलं नाहीये. आता काय करायचं? तुला काही कळलंय का? हो, सोपं होतं. म्हणजे तुला कळलं ती कोण आहे? अगं मग मला सांग ना, कशी आहे ती? कुठे असते? इथे ठाण्यातच राहते का? हो, आणि केदारचं खूप प्रेम आहे ना तिच्यावर? स्वतःपेक्षा जास्त. वाटलंच होतं मला. त्याच्या वागण्यातनं बोलण्यातनं लगेच कळतं ते. खरंच रे, आपला बेस्ट फ्रेंड आहे ना, ग्रीन फ्लॅग आहे, ग्रीन फ्लॅग. ग्रीन फ्लॅग नाही, ग्रीन फॉरेस्ट आहे. पण मग आता सांग ना, कोण आहे ती? तुला कळलंय ना? मला नाही कळलं, त्याला कळलंय. आपला प्लॅन म्हणजे त्यांनी तुला सांगितलंच नाही? नाही. बरं ठीक आहे, आता जाऊ दे. आता त्याला जेव्हा वाटेल ना त्यावेळेस तो सांगेल आपल्याला. हो, आणि तुला समजलं तर तू मला सांगशील. अर्थात, प्रॉमिस. मी तुला सगळं सांगेन. क्यूट क्यूट रेवापासून कोणी काही लपवू शकतं का? चल ठेवते, बाय. बाय. थँक्यू रेवा, थँक्यू सो मच. खरं सांग, का नाही सांगतेस तिला? भीती वाटते तिला गमावण्याची. जेव्हा तिला पहिल्यांदा बघितलं ना मी, तेव्हाच तिच्या प्रेमात पडलो होतो. तिच्या डोळ्यातली ती चमक, तिच्यातली ती धमक, कुटुंबावरचं प्रेम, हे सगळं बघून मी तिच्या कुटुंबाचा कधी एक तसा भाग होतो ना. मी खरंच खूप प्रेम करतो तिच्यावर. म्हणजे माझा संशय आधीपासूनच खरा होता. पहिल्यांदा जेव्हा तू तिच्याबद्दल बोलला होतास ना, तेव्हाच मला जाणवलं होतं तुझ्या मनात खरंच ती आहे म्हणून. तुला खरंच सांगू, दुसरं तिसरं जर कोणी असतं ना, तिचा पत्ता कट करून माझ्या प्रेमात पाडला असतं मी तुला. तुझ्यासाठी नाही रे, तिच्यासाठी. त्या बिचारीचं सुख हिरावून नाही घेऊ शकत. शी इज अ प्युअर सोल. जिगरी आहे आपली ती. गुड चॉईस यारा, एकदम मेड फॉर इच अदर. थँक्स. खरंच तुझं मन खूप मोठं आहे रेवा. हा, तू माझ्या प्रेमाचं बलिदान वाया बिया जाऊ देऊ नको. आताच सांगते तुला. हा नाही. येड्या. आणि तुला जर जमणार नसेल ना, तर मला सांग. मी मिशन सोडून येईन तुझ्यासाठी इथे. केदार? आणि ही कोण आहे नवीन मुलगी? शिट यार, परत एकदा मी माझ्याच गेम मध्ये हारले. चला नसीब. नाही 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 नाही, मी सेंटी नाही होते. तू नको सेंटी होऊस. डोंट वरी. बट वर्थ हे सगळं. ट्रस्ट मी. ए हळू. अरे काचे खाली. हाय हाय, मर जावा यार. कीड़े एक ही दिन है यार, कितनी बार जीतोगे? थँक्यू. तू भी क्या याद रखेगा? जा, जी ले अपनी जिंदगी.